हॅलो फ्रेंड्स, एनएस एज्युकेशन या चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत। आज आपण या व्हिडिओमध्ये औपचारिक पत्रलेखन बघणार आहोत। मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पत्रलेखन कसे करावे याबाबतच्या काही टिप्स सांगितल्या होत्या। जर तुम्ही ती व्हिडिओ बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता। तर बघूयात औपचारिक पत्रलेखन। आता यामध्ये आपला आजचा विषय आहे प्राणी संग्रहालय राष्ट्रीय उद्यान बोरिवली आदर्श विद्यालय पुणे यांना सहलीला जाण्यासाठी विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने आपण पत्र लिहिणार आहोत। कोणाला? व्यवस्थापक एसटी डेपो यांच्याकडे बसची मागणी करणारे पत्र, म्हणजे सहलीला जाण्यासाठी बसची मागणी करणारे पत्र लिहायचं आपण विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने। ओके, तर त्यामध्ये आपण पत्राची सुरुवात कशी करणार? पहिले दिनांक टाकणार, दिनांक 2 डिसेंबर 2018। जनरली डिसेंबर महिन्यात ट्रिप वगैरे जातात त्याच्यामुळे अशी आपण तारीख हे करून टाकायची। प्रति माननीय व्यवस्थापक एसटी डेपो एसटी बस डेपो पुणे। विषय लिहायचा। सो औपचारिक पत्र लेखनामध्ये आपण विषय लिहितो आणि अनौपचारिक मध्ये आपण विषय लिहित नाही। तर त्यामध्ये विषय सहलीसाठी एसटी बस उपलब्ध करून देण्याबाबत माननीय महोदय, आपण हे माननीय महोदय त्याच्यानंतर कॉमा देतो, सो हा कॉमा सुद्धा नीट लक्ष देऊन हे करायचा। मी आदर्श विद्यालय पुणे या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने हे पत्र लिहित आहे। यावर्षी आमच्या विद्यालयाची शैक्षणिक सहल प्राणी संग्रहालय राष्ट्रीय उद्यान बोरिवली येथे आयोजित केली आहे। या सहलीसाठी आपण आम्हाला बस उपलब्ध करून द्यावी अशी आमची मागणी। या पत्रामध्ये बघा एकदम घरच्यासाठी सारखी भाषा वापरत नाही, ऑफिशियल भाषा जी असते ती वापरतो इथे आपण। त्याच्यामध्ये खाली नेक्स्ट पॅराग्राफ आहे आपला, आमच्या सहलीच्या नियोजन तारखा 15 आणि 16 डिसेंबर 2018 असून 15 तारखेला सकाळी 5 वाजता आमच्या शाळेत बस उपलब्ध करावी ही विनंती। आम्ही एकूण 46 विद्यार्थी आणि 4 शिक्षक असे एकूण 50 जण या सहलीसाठी जाणार आहोत। सर्वजण 12 वर्षाच्या वर आहोत, तेव्हा 50 सीटर बस आम्हाला उपलब्ध करून दिल्यास आम्ही आपले आभारी राहू। या सहलीसाठी आम्हाला किती रक्कम भरावी लागेल? महामंडळ विद्यार्थ्यांना किती सवलत देते? मुक्काम असेल तर किती रक्कम जादा भरावी लागेल? या सर्व बाबतीत आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करावे। विद्यार्थी प्रमुख या नात्याने मी आपणास प्रत्यक्ष भेटेलच, तरी कृपया वरील सर्व गोष्टींची माहिती द्यावी ही विनंती। तत्स्थितीबद्दल क्षमस्व, आपला कृपाभिलाषी अ.ब.क. विद्यार्थी प्रतिनिधी आदर्श विद्यालय पुणे। आता बघा हे पत्र कसं लिहिलेलं आहे, एकदम ऑफिशियल लँग्वेज, विषय, प्रति, त्याच्यानंतर इथं आपलं नाव लिहायचं नसतं अ.ब.क., तर सही करायची नसते। तर अशा पद्धतीने तुम्ही हे पत्र बघू शकता। आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अनौपचारिक पत्र म्हणजे जे घरच्यांसाठी लिहितो, जसं की मम्मी पप्पा यांच्यासाठी, तर ते बघणार आहोत। जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, असेच नवनवीन व्हिडिओज मिळण्यासाठी सबस्क्राईब करा। थँक यू।